श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुमका गव्हाणे कसे करूचे ते दाखवतले. हे मी तांदूळ 1 किलो घेतलंय, ते 3 वेळा धुतलंय. आता त्याच्यात रात्री मी पाणी घालून भिजत ठेवलंय. आता मी ते मिक्सरला लावून घेतोय. आता पीठ सगळं मिक्सरला लावून तयार झालंय. असे सगळे तांदूळ मी लावून घेतोय. हे बघा, पीठ सगळा तयार झालाय. आता ते मी ढवळून घेतोय पीठ. त्याच्यात 4 ते 5 ग्लास पाणी घालू या आणि पातळ करू या. एका बाजू मी गॅस पेटवतोय. आता मी गॅस पेटवतोय आणि तवा ठेवतोय. आता त्याच्यात मी साखर घालतोय, 1 चमचो. साखर घातली काय गव्हाणे जरा बरे चालतात. चवीपुरता मीठ घालतोय. आणि कांद्यात तेल लावून घेतं तव्यात. कांद्यात तेल लावतं. तेल लावल्याने गव्हाणे कसे पटकन उचलतात. तेल लावून आता माझं होतंय. चांगलं तेल लावून घ्यायला पाहिजे तव्याला. गॅस बारीक करून ठेवूया थोडं. आता पीठ घालते तव्यात. पीठ घालून झालंय माझं. दोन ते 3 मिनिटासाठी झाकणी ठेवतोय. झाकून आता उघडून बघते गव्हाणं झालो काय. आता उचलता काय बघते मी चमच्यान. जर गव्हाणं नाही उचललो तर परत 2 मिनिटासाठी झाकणी ठेवून तसंच ठेवायचं. अशा पद्धतीने सगळे गव्हाणे मी काढून घेतोय. तुमका जर असे गव्हाणे आवडले असेल तर तुम्ही पण करून बघा. असे सगळे गव्हाणे माझे आता काढून झाले. आता मी देवाक दाखवतोय. तुमका जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर खालचे कमेंट करून सांगा दुसरा काय बनवता.